आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई, मुलान शिकणे आई, हो हो शिकणे आई. शिवबा, आपल्या या भूमीवर असणारे हे एवढाच राज्य तुम्हाला दूर करावं लागेल. आपल्या या मातृभूमीला पारतंत्र्याच्या या बेडीतून मुक्त करून आपलं स्वराज्य तुम्ही स्थापन करावं अशी आमची खूप इच्छा आहे. तुमची इच्छा म्हणजे तुमचा गोंधळ. आम्ही आमच्या प्राणांची बाजी लावू, पण हे इंग्रजी स्वराज्य स्थापन करू. जगदंब जगदंब. ओळखलं तुम्हाला? मी हिरकणी. आपल्या रायगडावर हिरकणी पूजन नावं, तीच हिरकणी. बरं का मी? तर आज मी तुम्हाला माझी एक गोष्ट सांगणार आहे. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. रोजच्या प्रमाणे मी गडावर दूध घालायला निघाली, पण आज घरी माझं धनीपी नव्हतं आणि सासूबाई पण परगावी गेल्या होत्या. म्हणून शेजारच्या मावशीला माझ्या दादूकडे लक्ष ठेवायला सांगून मी गडावर गेली. गडावर दूध घालून निघेपर्यंत सूर्य अस्ताला गेला आणि महाराजांच्या आज्ञेप्रमाणे गडाची सारी दारं बंद झाली. माझा जीव घाबराघुबरा झाला. श्याम, ही फुले तर उमललेली दिसत नाही रे. चोरून आणलीस की काय? श्याम, दुसऱ्यांच्या वरची फुले त्यांना न सांगता आणू नये. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मोठी फुले तर अजिबात तोडू नये. अरे झाड म्हणजे फुलांची माता आणि फुलं म्हणजे त्यांची बाळ. असे वेळेच्या आधी बाळांना आईपासून दूर करून जर कुणी माझ्यापासून दूर केले तर चालेल का? आई, तुलाच का माझं माफ करशील का? मला माझी चूक कळाली आणि यापुढे कधीही मी असं वागणार नाही आणि तुला सोडून मुळीच पुढे जाणार नाही. राशन नाही तर राशन नाही, राशन नाही तर राशन नाही. ओळखलं का मला? मी सिंधुताई सपकाळ, अनाथांची माय. एक वेळ अशी होती जेव्हा मला स्वतःला राहायला घर नव्हतं. माझं असं कोणीही माझ्याजवळ नव्हतं. तेव्हा मला या अनाथांच्या दुःखाची खऱ्या अर्थाने जाणीव झाली. म्हणून मी ठरवलं या अनाथांना प्रेम द्यायचं, त्यांची आई व्हायचं. खूप संघर्ष केला, पण शेवटी मी जिंकले आणि या हजारो अनाथांची माई. जुलमी इंग्रज राजवटीचा हा जुलूम मी कदापि सहन करणार नाही. माझे प्राण गेले तरी भयंकर, पण शेवटपर्यंत लढत राहील. मेरी झाशी नाही दूंगी, मेरी झाशी नाही. होती जान जो बुडूक झालो असतो, भीती भीती कसली भेट उद्या तुटलो असतो. आणि होती जान जो बुडूक झालो असतो, भीती भीती कसली भेट उद्या तुटलो असतो. मात्र वाटलं आपल्या पुढचा विचार करत नाही. मी आहे शूर माझी आई. तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार मिटणार नाही. आई सारखे दैवत सारा जगतावर नाही, म्हणून श्रीकारा